नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयची मुख्य खबरो. जिल्ह्यात कोरोना पॉझिटिव्हिटी प्रमाण 16% कमी. जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन. कारवार जिल्हा पंचायतच्या महालेखा विभागाच्या कार्यालयाक लागलो उजो. जिल्ह्यात कांद्याचे पीक हातीत येल्यान बिन विकच्याक साधीरते ना. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 338 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. कारवार जिल्हा पंचायतच्या महालेखा विभागाक अकस्मात उजो लागलो. विद्युत शॉर्ट सर्किटाचो अंदाज. कारवार जिल्हा पंचायतीचे महालेखा विभागाचे 2 मजली कार्यालय आसा. सध्या कारवारात कोविड लॉकडाऊनच्या मार्गसूची प्रमाणे शुक्रवार, शनिवार आणि आयतवार हे 3 दिवस दैनंदिन कामासाठी सरकारी कामासाठी संपूर्ण बंद हो जिल्हाधिकाऱ्यालो आदेश. या आदेशाच्या पालनानुसार कारवारात सगळी सरकारी बिनसरकारी कार्यालये बंद आशिल्ली. अशा परिस्थितीत आज सकाळी कारवार जिल्हा पंचायतीच्या महालेखा विभागाच्या कार्यालयात अकस्मात उज्याचो धुळर दिसून येयल्यान आजूबाजूच्या परिसरात भयाचे वातावरण निर्माण झाले. करता करता ही बातमी जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पावली. घटनेची खबर अग्निशामक दलाक दिली. तेमी जाग्यार पावतपर्यंत उज्यान रुद्र अवतार येयलो. तळमजल्यार लागिलो उजो करता करता पैल मजल्यार पावलो. कार्यालय बंद आशिल्ल्यान खोलेची दारां खिडकी बंद आशिल्ली. धुळर वैल मजल्यार वयच्या माडे पावड्या वयल्यान वैल मजल्यार पावलो. धुळर भायर वचूंक वाट ना जावन वैल मजल्यार उज्यान पेट गेलो. अग्निशामक दलान तळमजल्या वयल्या खोलेची भायल्यान खिडकेची कासा फोडून धुळर भायर वचूंक वाट करून दिली. अखेर तळमजल्या वयलो आणि पैल मजल्या वयलो लागिलो उजो निवळूंक अग्निशामक दळान यश मेळयले. जिल्हा पंचायतीची सरकारी 4 चाकी वाहनां चालकान कार्यालयाच्या मुखाल्या शेडात व्यवस्थित चावी करून पार्क करून दवरिल्ली. तळमजल्यार लागिल्या उज्याच्या रुद्र अवताराच्या भयान पार्क केल्ली वाहनां काडीसाठी चावी ना जावन वाहनाची काच फोडून ती सगळी वाहनां थिंच्यान बाजून होडून दवरली. हो उजो विद्युत शॉर्ट सर्किटान लागील उडतलो असो अंदाज व्यक्त केला. कार्यालयात लाकडी आणि प्लायवुडाची टेबल काउंटर आशिल्ल्यान ह्या उज्यात जास्त पेट गेलो. तेजेन टीव्ही आणि काही उपकरणां जळून गोबट जालो असे अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यान सांगले. घटनास्थळार जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन आणि जिल्हा पंचायत सीईओ एम प्रियांका हेमी उज लागिल्ल्या विभागाचे परीक्षण केले. व्हिडिओ कॉन्फरन्स रूम संपूर्ण जळण गोबट जाला. कॉम्प्युटर आणि कागदपत्राचे दाखले दुसरे मजल्यार आशिल्ल्यान ते सगळे सुरक्षित आसात असे जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका हेमी सांगले. ही घटना कशी घडली आणि या घटनेन कितले नुकसान जाला हेजो तपास करचो आदेश जिल्हाधिकाऱ्यान दिला असे कळयला. जिल्ह्यात कोरोना पॉझिटिव्हिटी प्रमाण 16% कमी. जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन. एक वेळ उत्तर कन्नड जिल्हा कोरोना पॉझिटिव्हिटी टक्केवारीत देशात आणि राज्यात पहिले नंबराचेर आशिल्लो. त्यावेळार उत्तर कन्नड जिल्ह्यात पॉझिटिव्हिटी प्रमाण 46% आशिल्ली. आता जिल्ह्यात कोरोना पॉझिटिव्हिटी प्रमाण कमी जाती आसा. मे 28 तारखेक कोरोना पॉझिटिव्हिटी प्रमाण 26.55% आशिल्ली. जाल्यार जून 4 तारीख पर्यंत कोरोना पॉझिटिव्हिटी प्रमाण 15.79% पर्यंत येईल आसा असे जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हेमी सांगले. जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषदेत उलयताना जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हेमी सांगले की काल जिल्ह्यात एकूण 2254 कोविड टेस्ट केली. जाल्यार तुतू भितर फक्त 356 लोकांक मात्र कोरोनाची लक्षणां दिसून येयली. तरी बी हेजे प्रमाण आनी बी कमी जावूं जाय म्हण तेमी सांगले.
जिल्ह्यात कोविड रुग्णांक ऑक्सिजनाची कमतरता ना. एकूण 16 कोविड केअर सेंटरात 1030 बेड असतात. तितून भितर शनिवारपर्यंत 220 कोविड रुग्ण भरती जाऊन 810 बेड अजूनही खाली असतात. जिल्ह्यात ग्रामीण प्रदेशात संक्रमित लोक काळजी केंद्रात येवच्या फाटी येऊ लागलात. कोणाक बी कसली भिवची गरज ना. 3 दिवसात कोरोनाची लक्षणां दिसून येईन जाल्यार घरात धाड दितले असे जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हेमी सांगले. कोविशिल्ड वॅक्सीन घेयल्या 1930 लोकांक 12 आठवडे जालान बीन दुसरी वॅक्सीन अजूनपर्यंत घेऊ ना. तिमी जातीतले बेगी लसिका केंद्रां येवचे म्हण जिल्हाधिकारी हेमी मनवी केली. जिल्ह्यात कांद्याचे पीक हातीत येयल्यान बीन विकच्याक साध्य जातेना. कारवार कुमटाचे अळवेकोडी आणि गोकणचे गोड कांद्याचे पीक काढलेले शेतकरी या वर्ष कंगाल जावन गेलात. संकटा वेळार पीक हातीत येयल्यान बी विकच्याक साध्य जातेना. प्रतिवर्षाक एप्रिल मे महिन्याक अळवेकोडी कांदो बाजारात येवन देशात विविध भागात धाड दिताले जाल्यार ह्या वेळार पयले पटी KSRTC कर्मचारी हमगेल्या स्ट्रायका लागून कांद्याचे पीक काडटल्याक धक्काच बसलो. पण थोडे प्रमाणात बेंगळूर, मुंबई, हुबळी कांदो धाड दिलो जाल्यार आता ह्या कोरोना महामारीत बस रस्त्यार येते नाशिल्ले कारणान कायम ग्राहकाक कांदो दिवच्याक साध्य जातेना. कोविड नियंत्रणासाठी जारी केले नियम आणि येयल्या तोकते चक्रीवादळा लागून कांद्याचे पीक काडटले शेतकरी दोळ्यांतल्यान दुःख भायर काडचे पडले. प्रत्येक वर्षाक शेतकरी 30 ते 40 क्विंटल कांद्याचे पीक काडटाले. या वर्साक 1 किलो कांद्याची किंमत 80 रुपये आशिल्ली आणि दुसऱ्या पिकाची कांद्याची किंमत 50 रुपये प्रति किलो आशिल्ली जाल्यार आता येयल्या कोरोना महामारी लागून सगळे व्यापार थंड पडिल्ले आसात. भायल्यान प्रवासी येते नाशिल्ले कारणान कांदो सर्ती आसा. गोकर्ण, मुर्डेश्वर येवचे प्रवासी लोक कुमटात कांदो खरेदी करच्याक येताले. आता प्रवासी येवचे बंद जाल्ले आसात. या सगळ्या अडचणी लागून कांद्याचे पीक काडचे कठीण जावन पडला आणि कांद्याची पीक काडची शेतकऱ्यांची संख्या दर वर्षाक कमी जाऊ लागला. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 338 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 23, अंकोला 28, कुमटा 41, होन्नावर 50, भटकळ 49, शिरशी 43, सिद्धापूर 35, येल्लापूर 8, मुणगोड 18, हळियाळ 28 आणि जोयडा 15 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशात 507 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 37, अंकोला 15, कुमटा 49, होन्नावर 52, भटकळ 60, शिरशी 88, येल्लापूर 38, मुणगोड 156 आणि जोयडा 12 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 47,331 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 42,340 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 4,347 कोरोना रुग्ण उपचार घेते असतात. तितून भितर 526 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 3,821 कोरोना रुग्ण होम आयसोलेशन उपचार घेते असतात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 6 कोरोना रुग्णालय मरण झाले. कारवार 1, होन्नावर 1, शिरशी 1, मुणगोड 2 आणि हळियाळ 1 कोरोना रुग्णालय मरण झाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 644 कोरोना रुग्णालय मरण झाले असा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोपता. घरात रवात, सुरक्षित रवात आणि कोरोनापासून दूर रवात. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.